नमस्कार मित्रांनो, मी सागर मोरे, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये। मी आत्ता आलो आहे आपल्या गावच्या मेन देवळात श्री केदार कालकाई मंदिरात आलेलो आहे आणि तुम्हाला हे पूर्ण मंदिर मी पूर्ण ह्या व्हिडिओमध्ये दाखवेल। आधी हे पूर्ण जुनं मंदिर होतं, आता हे पूर्ण नवीन बांधलेलं आहे आणि खूप सुंदर बांधलेलं आहे आणि हा तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडेल, तुम्ही हा व्हिडिओ पहा। हा मग जुना देवळाचे जे पण फोटो होते ह्यांनी काढून ठेवलेले आहेत आणि तुम्हाला दाखवतो। हे बघा, हे जे आहे हे जुनं देऊळ, आधी मागच्या साईडचं असं होतं, हा एंट्रन्स असा होता जुन्या देवळाचा, असं होतं। हे आता नवीन देऊळ असं बांधलं। मागची साईड दाखवतो मंदिराची, खूप छान आहे। मागच्या साईडला आहे ना शंकराचं मंदिर आहे, खूप छोटंसं छान सुंदर मंदिर आहे, तुम्हाला दाखवतो। हे पूर्ण असं एक इथे मेन मोठं मंदिर आहे आणि हे मागे हे शंकराचं मंदिर आहे। इथे मंदिराच्या बाहेरच्या साईडला ना इथे एक तुळस आहे आणि ही बरोबर ही मागची साईड आहे मंदिराची, इथे तुळस आहे आणि इथे तुम्ही बघाल हे आपले ग्रामदैवत आहेत सगळे। बरंच वर्षापूर्वीचं जुनं देऊळ होतं, ते पूर्ण नवीन केलेलं आहे आणि खूप सुंदर केलेलं आहे, तुम्ही बघितलं असाल आता। हे बघा, खूप छान वाटतं आणि हे मागच्या साईडला पूर्ण जंगल वगैरे इकडे या साईडला। मस्त मंदिर आहे एकदम। थोड्या अंतरावर इथे हे बघा, हे जे आहे ते आपल्या श्री केदार कालकाई मंदिर आहे आणि त्याच्या थोड्या अंतरावर तुम्ही बघाल ते इथे गणपती बाप्पाचं मंदिर आहे आणि इथे श्री विठ्ठल रुक्मिणी आणि बजरंगबली ह्यांचं मंदिर आहे। इथे श्री गणेश मंदिर आहे, बघा तुम्ही। सो हे आपलं कुंभाड गाव, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी, इथे हे मंदिर आहेत आणि खूप सुंदर असे जुन्या आठवणी जुन्या काळाचे जे बांधकाम होतं हे सगळं आहे। मी ही गावची मंदिरं पाहिली, आपलं मेन मंदिर गावचं प्लस इकडचं मंदिर हे तुम्ही पाहिलं आणि आता काय गावच्या बरोबर ह्या मंदिराच्या समोरच तुम्ही इकडे बघाल। हे बघा, इथे
होळी गावची मोठी होळी लागते. होळी पेटवली जाते पहाटे सकाळी 3 ते 4 वाजता. होळी इथे पेटते आणि सगळे गावचे मंडळी इथे जमा होतात आणि पालखी पण आनंदाने इथे नाचवली जाते. खूप म्हणजे खूप ह्या आठवणी म्हणजे बोलतो ना ह्या सगळ्या परंपरा आधीपासून चालत आलेल्या आहेत आणि खूप सुंदर ह्या परंपरा आहेत आणि नक्कीच हे पुढे चालवल्या पाहिजे आपण. तुम्ही पाहिलं असाल मंदिर खूप सुंदर आहे आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सो आज के लिए बस इतना ही. भेटू पुन्हा एकदा. सिया. बाय बाय. टेक केअर.